Good morning, student. Welcome back to the online classes for 11th science. As you all know, we are taking the chapter Trigonometry 1. So, in previous lecture, what we studied in the previous lecture? Do you remember? Yes, we studied how to find the sine in each quadrant. And which sentence we use to remember the sign in different quadrant? That sentence was add sugar to coffee. Add word shows all positive in the first quadrant. 2. Add sugar. Sugar shows sign positive in second quadrant. 2. Tan positive in third quadrant. And coffee cos positive in fourth quadrant. With that, their reciprocals also positive and other functions are negative. Also, we studied range of cos theta and sin theta. What is the range? Both sin theta and cos theta lies between minus 1 and 1. Now, today we will see the trigonometric function of specific angles. Means, what are the values? From this chart, you remember that in 10th standard, there was a trigonometric function and you learn the values of 0 degree, 30 degree, 45 degree, 60 degree and 90 degree. Now, we have to learn 180 degree, 270 degree and 360 degree, and other than this also many angles we have to study in 11th standard. Now, I wrote angles in degree and second is radian. We already learned in the angle and its measurement how to convert the degree into radian. So this 0 remains 0 degree. Now 30 degree. Conversion of 30 degrees here. 30 into what we have to do? Degree to radian. We have to multiply by pi by 180. 0, 0 get cancelled. 3, 6 are 18. We get pi by 6. So, 30 degree means pi by 6 radian. 45 degree means 45 into pi by 180. By simplification, we get 45 4s means 40, pi by 4 radian. Now, convert the 60 degree into radian. 60 into pi upon 180, we get pi by 3 radian. 90 means pi by 2 radian, 180 means pi radian, 270 means 3 pi by 4, check once more, 270 into pi by 180, 0, 0 get cancelled, 9 2s are 9 3s are, I wrote here, sorry, this is 3 pi by 2 radian and 360 means 2 pi radian. So, this topic already we learned in the first lesson. 30 degree means pi by 6 radian. 45 degree means pi by 4 radian. 60 degree pi by 3 radian. 90 degree pi by 2 and so on. Now, we have to find the values. Sin theta. I think in 10th standard, your math teacher maybe told you the trick how to find 30 degree, 45 degree, 60 degree and 90 degree by this way. 0 degree, 0, 1, 2, 3, 4. First take 1 to 4 number. Divide this number by 4. Divide by 4. 0 by 4 is 0. This is 1 by 4. 2 by 4 is 1 by 2. 3 by 4 and 4 by 4 means 1. Then square root, that's a kaya, it's a square root, 0 is a 0, say na. 1 by 4 is a square root kaya, 1 is a square root 1 and 4 is a square root 2. Yeah, it's a square root, zara apan kitla the 1 upon root 2. Yeah, it's a square root kitla the root 3 by 2 and 1 is a square root 1. In this way we get 0 degree, 30 degree, 45 degree, 60 degree and 90 degree. तुम्हाला हे ट्रिक शिकवली असेल किंवा कोणी म्हणतात की साईनचं लर्न करा, साईन पासून कॉस येतं आणि मग त्याच्यापासून टॅन, किंवा ही सुद्धा एक ट्रिक आहे.
की या पद्धति ने अपने लिए क्वेश्चन माइनस में था 30 डिग्री साइन 30 डिग्री ठीक है तो मैं इतना से लिहन करते नहीं मग अपन या पद्धति में सुधा मैच कर बढ़ू 0 1 बाय 2 1 बाय रूट 2 रूट 0 1 बाय 2 1 बाय रूट 2 रूट 3 बाय 2 आणि 1 या वैल्यूज आपल्याला मिळाला साइन 30 साइनच्या 30 45 60 आणि 90 आता आपण ही ट्रिक मी तुम्हाला सांगितली आहे आता आपण नवीन पद्धतीने कसं काढायचं ते पुन्हा तुम्हाला होतं ज्योमेट्रीमध्ये 30 60 डिग्री आहे 30 60 90 डिग्री थेरम आठवतं का 30 आणि 60 30 60 90 डिग्री थेरम शिकवलेला होता साईन अपोजिट साईड अपोजिट टू 60 डिग्री इज रूट रूट 3 बाय 2 ऑफ हायपोटेनस आणि 60 असतं हाफ ऑफ हायपोटेनस सपोज युनिट सर्कल आहे तर याचे रूट 3 बाय 2 आणि याचे 1 बाय 2 या पद्धतीने सुद्धा आपण काढू शकतो So first we will see now this method. Now this is the unit circle. Manje yacha radius kiti hai 1. Ha part hai positive side of x axis manje positive number. Ha positive side of y axis, negative side of x axis, negative side of y axis manje x dash ani y dash. Hey, tumhala mahit hai. आपल्याला हे माहित आहे की एक्स ऍक्सिसवर जो कुठला पॉईंट राहील त्याचं वाय कोऑर्डिनेट काय असतं 0 वाय ऍक्सिसवर जो कुठला पॉईंट राहील त्याचं एक्स कोऑर्डिनेट काय असतं 0 तर आता आपण घेतो एक्स ऍक्सिसवर पॉईंट ए घेतला हा पॉईंट ए कोणत्या याच्यावर आहे पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस म्हणजे याचा कोऑर्डिनेट पहिला काय राहील हा एक्स म्हणजे 1 युनिट सर्कल असल्यामुळे 1 एक्स ऍक्सिस वर वाय काय असतं 0 आता आपण शिकलोय ट्रिग्नॉमेट्री मध्ये एक्स म्हणजे कॉस थीटा असतं आणि वाय म्हणजे साइन थीटा असतं याचा अर्थ पहिला आपल्याला आहे कॉस थीटा आणि दुसरा मिळालेला आहे साइन थीटा अँगल अँड इज मेजरमेंट मध्ये आपण अँगल शिकलोय तिथे शिकलो तो 0 डिग्री आहे 0 डिग्री आहे बघा या इनिशियल रे हा इनिशियल रे ओए आहे आणि याच्यावरच टर्मिनल रे ओबी जर आला तर किती डिग्रीचा अँगल फॉर्म होतो वी गेट 0 डिग्री अँगल ऑन दिस एक्स ऍक्सिस म्हणजेच हा थीटा ए वर इथे जो अँगल फॉर्म झाला आहे तो 0 डिग्रीचा झाला आहे म्हणजे थीटा किती आहे 0 डिग्री थीटा किती आहे 0 डिग्री आता या थीटाच्या जागी मी 0 ठेवलं तर काय होईल कॉस 0 कॉस 0 डिग्री होईल आणि साईन थीटा म्हणजेच 0 डिग्री म्हणजेच कॉस 0 डिग्री किती आहे 1 कॉस 0 डिग्री किती मिळेल आपल्याला 1 आणि साईन 0 डिग्री काय आहे 0 साईन 0 डिग्री बघा हा साईन थीटा आहे साईन 0 डिग्री 0 अँड कॉस 0 डिग्री 1 समजलं आहे पहिला पॉईंट मी घेतला आहे ए ऑन द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस आणि कोणता अँगल फॉर्म होत आहे नो रोटेशन म्हणजे 0 डिग्री अँगल फॉर्म इन ट्रिग्नॉमेट्री एक्स मीन्स कॉस थीटा अँड वाय मीन्स साईन थीटा अँड अँगल इज 0 डिग्री सो कॉस 0 डिग्री 1 हियर कॉस थीटा मीन्स 0 डिग्री 1 साईन 0 डिग्री साईन 0 डिग्री इज 0 सो इथे सुद्धा पण आपल्याला मिळालं होतं साईन 0 इज 0 नाउ अबाउट 30 डिग्री आता 30 डिग्री बद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की 30 60 90 डिग्रीचा थेरम लावून आपण या व्हॅल्यूज काढू शकतो तर या व्हॅल्यूज काय आहे आपल्याला माहिती आहे 90 डिग्री ए बी सी आणि हा घेतला आहे मी 60 डिग्री आणि इथेच आपण शो करू शकतो 90 ओ समजा एक्स आणि सी डिग्री हा थीटा मी घेत आहे 60 डिग्री
हा उरलेला आहे 30 डिग्री एंड हा युनिट सर्कुलर. वी नो दैट एंगल साइड अपोजिट टू 60 डिग्री इज रूट 3 बाय 2 एंड साइड अपोजिट टू 30 डिग्री इज 1 बाय 2 ऑफ इट्स हाइपोटेनस. तो इथे एक्स आहे, हा एक्स पॉइंट आहे आणि हा वाई पॉइंट आहे. किती मिळालं, एक्स हाफ आहे आणि वाय रूट 3 बाय 2 आहे. आणि आपल्याला माहिती आहे एक्स काय असतो, कॉस थीटा, आणि वाय असतं साइन थीटा. तर कॉस 60 डिग्री, कॉस 60 डिग्री किती आहे, या पद्धतीने तुम्ही 30 डिग्रीचे अँगल काढू शकता आणि 60 डिग्रीचे अँगल काढू शकता. सो हियर बाय दिस वी ऑल्सो वी गेट साइन थीटा 30 डिग्री किती मिळालं, हाफ. साइन 30 हाफ मिळालं, मग हा अँगल होता 45 डिग्रीचा, हा मिळाला 1√2, हा होता 60 डिग्रीचा, हा मिळाला रूट 3/2. सो इन दिस वे वी गेट 1/2, याचं मिळालं 1√2, याचं मिळालं रूट 3/2. देन बाय 30, 60, 90 डिग्री अँड 45, 45, 90 डिग्री थेरम, हे या व्हॅल्यूज रिव्हर्स होतात. रूट 3/2 हा 1/2 होतो आणि हा तसंच. हे तुम्ही दहावीला शिकलेले आहे, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री. त्यामुळे या व्हॅल्यूज आपण इथे रिव्हर्स केल्या, बघा रूट 3/2, 1/√2, 1/2. आता आपल्याला काढायचं आहे 90 डिग्रीचं. बघा आता 90 डिग्रीचं कसं काढायचं आहे. बी इज अ पॉइंट लाईज ऑन पॉझिटिव्ह एक्स एक्सेस, सॉरी पॉझिटिव्ह वाय एक्सेस, म्हणजे आणि हा डिस्टन्स किती आहे, 1, म्हणजे वाय किती आहे, 1, आणि वाय एक्सेसवर एक्स काय असतं, 0. वाय एक्सेसवर एक्स काय असतं, 0, आणि वाय क्वाड्रेंट काय राहील, रेडियस, म्हणजेच 1. मग आपल्याला माहिती आहे हा सी आहे आणि हा एस आहे, कॉस थीटा आणि साईन थीटा. आता इथे बघा कोणता अँगल फॉर्म झाला, इथे 90 डिग्री अँगल फॉर्म झाला, इथे 90 डिग्रीचा अँगल फॉर्म झाला. म्हणून थीटा किती आहे, 90. मग आता मी कॉस थीटामध्ये 90 ठेवले, कॉस 90 डिग्री. कॉस म्हणजेच कोण आहे, एक्स म्हणजेच पहिले. तर कॉस 90 काय होणार, कॉस 90 0. बघा कॉस कॉस इथे 90चा अँगल फॉर्म झाला, कॉस 90 0. साईन 90 1, साईन 90 1. टेन स्टँडर्डमध्ये पण आपण असं ट्रिक लक्षात ठेवलं तर साईनच्या व्हॅल्यूज लक्षात ठेवायच्या आणि मग त्या व्हॅल्यूज उलट्या करायच्या. बघा 1√3/2, 1/√2, हाफ आणि 0. सो कॉस 90 0, साईन 90 1. आता इथे कोणता अँगल फॉर्म झाला बघा, इथे 90 90 180 180चा अँगल फॉर्म झाला. आता हा पॉइंट आहे सी, पहिला असतो कॉस थीटा, सी आणि एस. आता हा एक्स एक्सिसवर आहे पण लेफ्ट साईड आहे, तर कोणता असतो इथे मायनस घेतो आपण, म्हणजे आणि कोणता अँगल फॉर्म झाला आहे, 180. सो कॉस 180 - 1, कारण हा लेफ्ट साईड ऑफ एक्स एक्सिस आहे, लेफ्ट साईड ऑफ एक्स एक्सिस काय असतं, निगेटिव, म्हणजेच कॉस 180 - 1. आणि एक्स एक्सिसवर वाय कसा असतो, वाय काय असतो, 0. तर या पॉईंटची कोऑर्डिनेट काय राहील, बघा इथे +1 आहे, तिकडे लेफ्टला -1, आणि एक्स एक्सिसवर वाय काय असतो, 0, म्हणून दोन्ही ठिकाणी 0 आहे. सो 180 झालेला अँगल आहे कॉस 180, कॉस 180 - 1, साईन 180 0, कॉस 180 - 1. या व्हॅल्यूज आपण या सर्कलवरून घेतलेल्या आहेत. आता इथे पॉईंट बी आहे, कशावर आहे,
निगेटिव वाइक्सेस मंजे याचे जर पॉइंट्स मला लिहायचे असेल कोऑर्डिनेट तर वाय एक्सिस वर एक्स हा झिरो असतो आणि हा निगेटिव साइड ऑफ वाय एक्सिस आहे म्हणजे कसं आहे मायनस वन बघा इथे झिरो झिरो इथे वन आहे इथे मायनस वन इथे सुद्धा झिरो झिरो पण हा पॉझिटिव्ह एक्स एक्सिस आहे म्हणून वन हा निगेटिव्ह एक्सिस आहे म्हणून मायनस वन आता इथे 90 डिग्री अँगल इथे वन येते आणि इथे किती होईल 90 90 90 म्हणजे किती डिग्रीचा अँगल झाला 270 म्हणजेच कॉस थीटा साईन थीटा थीटा किती आहे निया अँगल्सला आपण काय म्हणतो क्वाड्रँटल अँगल जो ॲक्सिसवर फॉर्म होतो त्याला म्हणतात क्वाड्रँटल अँगल तिथे थीटा आहे 270 कॉस 270 झिरो कॉस 270 झिरो आणि साईन 270 मायनस वन मी हे स्लोलीच घेत आहे कारण हे तुम्हाला समजलं पाहिजे या व्हॅल्यूज तुम्हाला स्वतः तयार करता आल्या पाहिजे तर हा व्हिडिओ तुम्ही एक दोनदा बघा समजून घ्या आणि मग स्वतः हा टेबल फॉर्म करून बघा आता इथे इथनं पूर्ण इकडे आला तर कोणता अँगल फॉर्म झाला कम्प्लीट अँगल आणि कम्प्लीट अँगल म्हणजे किती डिग्रीचा असतो 360 डिग्री 360 डिग्री आणि झिरो डिग्री एकाच ठिकाणी येत आहे म्हणजे त्याचे कोऑर्डिनेट आहे वन आणि झिरो म्हणजेच थीटा हा 360 डिग्री जर झाला तर कॉस 360 हा वन असतो आणि साईन 360 हा झिरो असतो इन दिस वे वी गेट साईन थीटा कॉस थीटा व्हॅल्यूज एवढं समजलं आहे तुम्हाला या व्हॅल्यूज आपण क्वाड्रॅंटल अँगल घेतल्या आणि या व्हॅल्यूज तुम्ही 30 60 90 डिग्रीच्या थेरमने घेऊ शकता किंवा 0 1 2 3 4 ने घेतलेली ट्रिक किंवा तुम्ही साईनच्या व्हॅल्यूज लर्न करा आणि त्याच्या व्हॅल्यूज उलट्या करा कोणत्याही पद्धतीने तुम्हाला हे काढता आता आपल्याला माहिती आहे साईन थीटा अपॉन कॉस थीटा काय असतं टॅन थीटा साईन थीटा अपॉन कॉस थीटा हा टॅन थीटा आहे म्हणजेच 0 अपॉन 1 साईन थीटा किती आहे 0 आणि कॉस थीटा किती आहे 1 0 अपॉन 1 किती होईल 0 0 अपॉन 1 0 आता कॉट ह्याचा उलट आहे म्हणजे काय 1 अपॉन 0 कॉट उलट आहे 0 अपॉन 1 उलट 1 अपॉन 0 1 अपॉन 0 डिफाइंड होते का नाही वी कॅनॉट डिफाइंड दिस डिव्हिजन तर त्याला लिहितात नॉट डिफाइंड तुम्ही दहावीत लिहित होतं एनडी नॉट डिफाइंड डिफाइंड होत नाही याची व्हॅल्यू इन्फिनिटी म्हणजे त्याला सिम्बॉलिकली लिहितात इन्फिनिटी नाव पुन्हा टॅन थीटा 1/2 डिवायडेड बाय √3/2 याचं सिम्प्लिफिकेशन जर तुम्ही केलं तर तुम्हाला मिळेल √3 कॉट याचं उलट आहे म्हणजे 1/√3 ना साईन थीटा अपॉन कॉस थीटा 1/√2 अपॉन 1/√2 1 आणि 1 उलट 1 याचं √3/2 डिवाइडेड बाय 1/2 किती होईल याचं डिव्हिजन बघा इथे मी रॉकमध्ये करून दाखवते 2 2 कॅन्सल इथे मी फक्त √3 लिहिलं हे राहील 1/√3 आणि याचं उलट काय राहील √3 1/√3 त्याचं उलट √3 या दोघांचं डिव्हिजन जर केलं तर मिळतं √3 आणि कॉट हा टॅनचा उलट आहे म्हणजेच 1/√3 ना साईन अपॉन कॉस बघा आता 1/0 1/0 डिफाइंड होत नाही म्हणजे हा राहील नॉट डिफाइंड म्हणजे सिम्बॉलिकली लिहितात इन्फिनिटी आणि याचं उलट 0/1 कॉट म्हणजे उलट 0/1 म्हणजेच 0 याचा अर्थ बघा 0 उलट इन्फिनिटी आणि इन्फिनिटीचं उलट 0 इन्फिनिटीचं उलट 0 0 उलट इन्फिनिटी आता पुन्हा 0/-1 म्हणजेच 0 याचं उलट इन्फिनिटी -1/0 डिफाइंड होत नाही म्हणजेच इन्फिनिटी आणि इन्फिनिटीच्या उलट
1 upon 0, 0, 0 upon infinity, and just cancel with the infinity. So in this way, we get the table. Now, sec konaachu vittar, baga, sec cosu vittar, HR focus kara tumhi. Sec ha, cosu ka hai, ulta, reciprocal. So baga, 1 so vittar, 1. Root 3 by 2 so vittar, 2 by root 3. 1 by root 2 cha vittar, root 2. Half cha vittar, 2. 0 cha vittar, infinity. Minus 1 cha vittar, minus 1. 0 cha vittar, infinity. 1 cha vittar, 1. Cosec is the reciprocal of sine. Sine cha vittar ka hai cosec. Tata echa focus kara. 0 cha vittar, infinity. Half cha vittar, 2. 1 upon root 2 cha vittar, root 2. Root 3 by 2, 2 by root 3. 1, 1. 0 cha vittar, infinity. Minus 1 cha vittar, minus 1. Ani 0 cha vittar, infinity. Baga asha prakare apna purna table complete kelela hai. Ani ya table sathi sagat mahatvacha kay sin ani cos. Ekda tumhala sin ani cos kadla ki tyacha ulta tumhala kalta ala pahije. So I tried my level best to explain the trigonometric function of specific angle. Yacha vyatirikti tumhala 120 cha kasa kadayacha, 150 kasa kadayacha ani itari angle shikayche. So hope so you understood this. तुम्हाला पुन्हा मी ती ट्रिक सांगते साइनची, म्हणजे तुम्हाला ही जी आहे, पहिले झिरो नंबर घ्या, 1 2 3 4, याला डिवाइड बाय 4 करा, डिवाइड बाय 4, झिरोला 4 मी डिवाइड केलं तर 0, इथे 1 बाय 4, याला 4 मी डिवाइड केलं तर 1 बाय 2, याला केलं तर 3 बाय 4, याला केलं तर 1. स्क्वेअर रूट घ्या, याचं स्क्वेअर रूट 1 बाय 2, याचं 1 बाय रूट 2, रूट 3 बाय 2, आणि याचं 1. या झाल्या साईनच्या व्हॅल्यूज. या ट्रिकनी तुम्ही साईनच्या व्हॅल्यूज बघा, 0 1 बाय 2, 1 बाय रूट 2, रूट 3 बाय 2 आणि 1. याला उलटं करा, 1 रूट 3 बाय 2, 1 बाय रूट 2, हाफ आणि 0. बाकीचं तुम्हाला ॲज इट इज. ओके, so try to complete this table yourself. In the next lecture we will continue our new topic. Till then, thank you and have a good day.